Hello students, I welcome you all in this lecture of pharmacognosy. So in previous lecture we had completed the category that is antihypertensive drug. Okay, so these antihypertensives are the medicament which given into the treatment of high blood pressure. Okay, so that's why they are known as antihypertensive drug. Okay, so त्याच्यामध्ये आपण नॅचरल ओरिजिनचा ड्रग बघितला होता ॲज अ प्रोटोटाइप ऑफ ड्रग राउल्फिया. ओके, मग त्याचे फार्माकोग्नोस्टिक स्कीम फॉलो करून आपण राउल्फियाचा इन ब्रीफ स्टडी केला होता. So today we will start the new category under the pharmacological grouping of natural drug, that is antitussive drug. Okay, so antitussives are the drugs which used to control the cough. Okay, कफ कंट्रोल करण्यासाठी जे ड्रग यूज केले जातात त्यांना आपण अँटीटसिव्ह असं म्हणतो. ओके, मग अँटीटसिव्ह कॅटेगरीमध्ये आपण नॅचरल सोर्सेसपासून असे कोणते ड्रग आहेत विच शोज देअर इफेक्ट अगेन्स्ट द कफ, त्याचा स्टडी आपण फार्माकोग्नोस्टिक स्कीम फॉलो करून इथे करणार आहोत. ओके, फर्स्टली वी विल नो इन डिटेल अबाउट व्हॉट इज मीन बाय अँटीटसिव्ह ड्रग. ओके, so these antitussives are the agents which acts upon the pulmonary membrane. Okay, and that hastens or alter the expectoration. Okay, मग अँटीटसिव्ह कॅटेगरीचे ड्रग जे आहेत विच शोज देअर इफेक्ट ऑन द पल्मोनरी मेम्ब्रेन. ओके, मीन्स रेस्पिरेटरी ट्रॅक्टमध्ये जी पल्मोनरी मेम्ब्रेन आहे त्याच्यावर ते इफेक्ट शो करणार आहेत अँड देअर बाय दे हॅसन ऑर अल्टर द एक्सपेक्टोरेशन. ओके, म्हणजे ते काय करतात, आयदर दे इन्क्रीज द कफिंग प्रोसेस अँड देअर बाय दे एक्सपेल्स द कफ आउटसाइड द बॉडी ऑर दे अल्टर द एक्सपेक्टोरेशन प्रोसेस. ओके, म्हणजे कफ प्रोडक्शनची जी प्रोसेस आहे ती ते अल्टर करतात. सो दिस स्टिम्युलेट अँड एक्सपेल द ब्रॉन्कियल म्युकस ऑर सिक्रिशन्स अँड हेल्प इन देअर रिमूव्हल. ओके, सो देअर बाय म्हणजे ते काय करणार आहेत तर ते ब्रॉन्कियलची जी म्युकस फॉर्मेशनची सिक्रिशनची जी प्रोसेस आहेत ते स्टिम्युलेट करणार आहेत अँड देअर बाय दे एक्सपेल द कफ फ्रॉम द दॅट ब्रॉन्कियल ट्रॅक्ट. ओके, मग कफिंगची जी नॅचरल प्रोसेस आहे आपल्या बॉडीमध्ये. ओके, म्हणजे जी म्युकस मेम्ब्रेन आहे, पल्मोनरी मेम्ब्रेन आहे ब्रॉन्काय ट्रॅक्टची, त्याच्यामध्ये जे कफचं सिक्रेशन होतं विच इज अन प्रोटेक्टिव्ह रिस्पॉन्स ऑफ अवर बॉडी. आपल्या बॉडीमध्ये तो प्रोटेक्टिव्ह रिस्पॉन्स असतो की जे काही टॉक्झिक कंटेंट त्या ब्रॉन्काय ट्रॅक्टमधून जातं ते त्याला स्टिक होतं आणि मग त्या कफमधून आपण ते बाहेर टाकू शकतो. ओके, पण जेव्हा कफचं एक्सेस प्रोडक्शन होणार आहे तेव्हा मग ते हार्मफुल आपल्यासाठी असतं. ओके, सो द कफ शुड नॉट बी सप्रेस अंटिल इट डज नॉट सर्व एनी युजफुल पर्पज एक्सेप्ट वेन स्लीप अँड रेस्ट इज डिझायर्ड टू द पेशंट. ओके, म्हणजे कफ जे आहे ते आपण तिथपर्यंत नॉर्मल कफचं कंटेंट आहे ते आपल्या बॉडीला प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम म्हणून यूजफुल आहे. ओके, मग जेव्हा कफचं प्रोडक्शन इन्क्रीज होणार आहे की ज्याच्यामध्ये स्लीपची जी प्रोसेस आहे किंवा मग आपलं जे रेस्ट फंक्शन आहे त्याच्यामध्ये मग प्रॉब्लेम्स येतात. ओके, म्हणजे जास्त कफ झाला तर आपण झोपू शकत नाही आहे कारण का कफिंगची प्रोसेस इन्क्रीज होते. ओके, त्याच्यामुळे आपण रेस्ट घेऊ शकत नाही, आपण टोटली डिस्टर्ब होतो. मग जेव्हा कफची क्वांटिटी इन्क्रीज होणार आहे त्याचं सिक्रेशन रेट इन्क्रीज होतं. सो त्या कंडिशनमध्ये हे अँटीटसिव्ह कॅटेगरीचे जे ड्रग्ज आहेत ते यूज केले जातात. ओके, फॉर देअर रिमूव्हल फ्रॉम द बॉडी. मग हे जे एक्सेस सिक्रेशन कफचं झालेलं आहे ते रिमूव्ह करण्यासाठी अँटीटसिव्ह कॅटेगरीचे ड्रग यूज केले जातात. ओके, मग कोणते कोणते अँटीटसिव्ह कॅटेगरीचे ड्रग आहेत त्याच्यामध्ये इफेड्रा आहे, वसाका आहे, तुलसी आहे, टर्पेंटाईन आहे. ओके, सो असे स्पेसिफिक अँटीटसिव्ह कॅटेगरीच्या ड्रगचं स्टडी आपण इथे आजच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. ओके, मग हे जे अँटीटसिव्ह कॅटेगरीचे ड्रग्ज आहेत ओके विच प्रोड्युसेस देअर अँटीटसिव्ह इफेक्ट दॅट इज दे हेल्प्स टू एक्सपेल द कफ फ्रॉम द बॉडी. ओके, मग हे आपल्या बॉडीतून कफ कसा एक्सपेल करणार आहेत तर फर्स्ट आहे बाय रिलिव्हिंग द स्पाझम ऑफ ब्रॉन्कियल ट्यूब्स. ओके, सो ब्रॉन्काय ट्रॅक्ट जो आहे, ब्रॉन्कायची जी ट्यूब आहे त्याच्यामध्ये स्पाझम आलेलं असतं, म्हणजे त्याचे जे मसल्स आहेत ते कॉन्ट्रॅक्ट झालेले असतात. ओके, सो दॅट स्पाझम इट गेट रिलीव्ज विथ द हेल्प ऑफ सर्टन ड्रग. ओके, सो त्याच्यामध्ये ओपियम ड्रग आहे, स्ट्रॉमोनियम आहे, लोबेलिया हा ड्रग आहे. ओके, हे ड्रग काय करतात बाय रिलिव्हिंग द स्पाझम ऑफ ब्रॉन्कियल ट्यूब्स अँड देअर बाय दे ॲक्ट ॲज ॲन अँटीटसिव्ह ड्रग. ओके, म्हणजे ब्रॉन्काय ट्रॅकचा जो डायमीटर रिड्यूस झालेला आहे तो रिड्यूस झाल्यामुळे काय होणार आहे, कफ त्या ब्रॉन्काय ट्रॅकमधून बाहेर येऊ शकत नाही आहे. ओके, मग हे जे ड्रग आहे त्याच्यामध्ये ओपियम आहे, स्ट्रॉमियम आहे, लोबेलिया आहे. ओके, हे काय करणार आहे
तो जो डायमीटर रिड्यूस झालेला आहे, स्पाझम आलेला आहे, म्हणजे ब्रॉन्काय ट्रॅकचं कॉन्ट्रॅक्शन झालेलं आहे ते रिलीव्ज करतात. ओके, सो रिलीव्ज केल्यामुळे काय होणार आहे, ब्रॉन्काय ट्रॅकचा डायमीटर इन्क्रीज होतो आणि त्याच्यामुळे त्याच्यातून कफ जो आहे तो इझिली एक्सपेल आउट होऊ शकतो. ओके, अनदर मोड ऑफ ॲक्शन बघितले तर सर्टन ड्रग्ज आहेत. इपॅक्विनालाइक ड्रग आहे. ओके, विच मेकॅनिकली डिसलॉगिंग ॲज इन द ॲक्ट ऑफ वॉमिटिंग. ओके, मग इपॅक्विना हा जो ड्रग आहे विच डिसलॉग द कफ, म्हणजे कफ जे आहे ते ब्रॉन्काय ट्रॅकमधून मेकॅनिकली बाहेर काढतो. ओके, मेकॅनिकली म्हणजे कसं, तर वॉमिटिंगची ॲक्शन करतो. ओके, आपल्याला माहिती आहे आपण जर घशामध्ये आपल्या बोटं इन्सर्ट केली, आतमध्ये जर टाकली तर काय होते, वॉमिटिंग होते. ओके, वॉमिटिंगची ॲक्शन होताना तुम्हाला कळेल की जे काही इनर कंटेंट आहे ते बॉडीमधून बाहेर येतं. ओके, सो सच अ वॉमिटिंग ॲक्शन इज एक्झर्टेड बाय दिस इपॅक्विना ड्रग. इपॅक्विना हा कॅटेगरीचा ड्रग काय करणार आहे, अशी वॉमिटिंग ॲक्शन इंड्यूस करणार आहे. मीन्स तो ब्रॉन्काय ट्रॅक जो आहे त्याचं इरिटेशन करतो आणि त्याच्यामुळे वॉमिटिंग अराईज होतं. ओके, आणि त्याच्यामुळे मग ब्रॉन्काय ट्रॅकमध्ये जे काही कफ कंटेंट सिक्रेशन जे असणार आहे ते ब्रॉन्काय ट्रॅकच्या बाहेर मेकॅनिकली फोर्सफुली बाहेर टाकलं जातं. ओके, देन अनदर ड्रग दे शोज देअर इफेक्ट बाय सुदिंग अँड इरिटेटिव्ह द रेस्पिरेटरी सेंटर बाय मेकिंग द एक्सपल्शन ऑफ पेनलेस. ओके, मग मॉर्फिन आणि कोडिन कॅटेगरीचे जे ड्रग आहेत बाय ॲक्टिंग ऑन द रेस्पिरेटरी सेंटर, ब्रेनमध्ये जे रेस्पिरेटरी सेंटर आहे त्याच्यावर ते इफेक्ट शो करणार आहेत आणि त्याच्यामध्ये ते काय करणार आहेत, इरिटेटिव्ह सुदिंग इरिटेटिव्ह इफेक्ट ते रेस्पिरेटरी ट्रॅक्टवर शो करतात. ओके, आणि त्याच्यामुळे मग काय होतं आहे की पेनलेस म्हणजे विदाऊट कॉझिंग एनी काइंड ऑफ पेन त्या ब्रॉन्काय ट्रॅकमधून जे कफचे सिक्रेशन आहे ते बाहेर टाकलं जातं. ओके, बाय प्रोड्युसिंग द ॲक्शन ऑन द ब्रेन सेंटर, ब्रेनमध्ये जे रेस्पिरेटरी सेंटर आहे त्याच्यावर ते इफेक्ट शो करतात आणि रेस्पिरेटरी सेंटरच्या ॲक्टिवेशनमुळे काय होणार आहे की ब्रॉन्काय ट्रॅकमध्ये जे काही कफचं एक्सेस सिक्रेशन आहे ते बॉडीच्या बाहेर टाकलं जातं. ओके, देन अनदर ड्रग बाय स्टिम्युलेटिंग द मेम्ब्रेन ड्युरिंग द इलिमिनेशन सो दॅट एक्सपेक्टोरेशन इज मेड इझी. ओके, सो सिनेगा आहे, टोलुबाल्झम आहे, हे जे ड्रग आहेत ते काय करतात, जी ब्रॉन्काय ट्रॅकची जी मेम्ब्रेन आहे त्याचं स्टिम्युलेशन करतात. ओके, सो स्टिम्युलेशन झाल्यामुळे काय होतं आहे की एक्सपेक्टोरेशन ही प्रोसेस केली जाते, म्हणजे कफिंगची जी प्रोसेस होते आणि त्याच्यामुळे काय होतं आहे की थ्रू द कफिंग प्रोसेस कफची जी क्वांटिटी आहे ती त्या ब्रॉन्काय ट्रॅकच्या बाहेर टाकली जाते. ओके, सो दिस इफेक्ट इज ऑब्झर्व्ड बाय और कॅरीड आउट बाय द स्टिम्युलेटिंग दिस ब्रॉन्काय मेम्ब्रेन. ब्रॉन्काय ट्रॅकची जी मेम्ब्रेन आहे त्याचं स्टिम्युलेशन केलं जातं आणि त्याच्यामुळे कफिंगची जी प्रोसेस आहे ती इन्क्रीज केली जाते. नेक्स्ट ड्रगची कॅटेगरी बघितली ते शोज देअर इफेक्ट बाय इन्क्रीजिंग द फ्लो फ्रॉम द इन्फ्लाम्ड मेम्ब्रेन लाईक पिलोकार्पिन अँड इमेटिन. ओके, मग पिलोकार्पिन आणि इमेटिन कॅटेगरीचे जे ड्रग आहेत ते काय करणार आहेत की ब्रॉन्काय ट्रॅकचं जे इन्फ्लामेशन होतं ड्यू टू द कफिंग, कफ सिक्रेशन्स जास्त झाल्यामुळे जे इन्फ्लामेशन होणार आहे ते काय करणार आहेत, बाय इन्क्रीजिंग द फ्लो फ्रॉम द इन्फ्लाम मेम्ब्रेन. मग ती जी इन्फ्लामेशन झालेली मेम्ब्रेन आहे ब्रॉन्काय ट्रॅकची त्याचा फ्लो ते इन्क्रीज करतात. ओके, मग जास्त क्वांटिटीमध्ये कफ प्रोडक्ट झाल्यामुळे काय होतं की ब्रेनकडून इम्पल्सेस येतात की जास्त क्वांटिटीमध्ये कफ तयार झालेला आहे मग त्याला बॉडीच्या बाहेर टाकलं पाहिजे. ओके, सो बाय इन्क्रीजिंग द फ्लो फ्रॉम द इन्फ्लाम मेम्ब्रेन दे कॉजेस द एक्सपेल दॅट कफ फ्रॉम द बॉडी. ओके, सो त्याच्यामध्ये पिलोकार्पिन ड्रग आहे, इमेटिन ड्रग आहे, सो दे ॲक्ट थ्रू दिस मेकॅनिझम. ओके, मग इथे आपण डिफरंट टाईपचे ड्रग बघितलेले आहेत. दोज ॲक्ट ॲज अन अँटीटसिव्ह अँड ते जे ड्रग आहे ते डिफरंट मेकॅनिझमने त्यांची अँटीटसिव्ह ॲक्शन शो करतात. ओके, सो आता आपण ॲक्च्युअल ड्रग बघूया कोणते कोणते ड्रग्ज आहेत दोज ॲक्ट ॲज अन अँटीटसिव्ह. सो फर्स्ट ड्रग आहे वसाका लिव्ज. ओके, सो वसाका लिव्ज इथे तुम्हाला इमेज दिसतं आहे. वसाका मराठीमध्ये त्याला अडुळसा असं म्हणतात. ओके, सो गावाकडे जर तुम्ही बघितलात वय जी बांधतात घराला जे कुंपण बांधलं जातं सो त्या वयसाठी ही वयमध्ये जर तुम्ही बघितलात तर हे अडुळशाची झाडं तुम्हाला आढळून येतील. ओके, सो सिनोनिम फॉर दिस वसाका लिव्ज इज ॲडाथोडा. ओके,
सो इथे कोणती दिली आहेत, आरुषा अँड अधासारामन्यू. ओके, सो सिनॉनिम आहे त्याचं ॲडाथोडा. बायोलॉजिकल सोर्स बघितलं वसाका लिव्हजचं, तर वसाका कन्सिस्ट ऑफ ड्राईड ॲज वेल ॲज फ्रेश लिव्ज ऑफ प्लांट ॲडाथोडा वसिका बिलॉंगिंग टू फॅमिली ॲकांथासी. ओके, सो ड्राईड फॉर्ममध्ये किंवा फ्रेश फॉर्ममध्ये ह्याचे लिव्ज यूज केले जातात. कोणती प्लांट व्हरायटी यूज केली जाते, तर ॲडाथोडा वसिका बिलॉंगिंग टू फॅमिली ॲकांथासी. इट कंटेन्स नॉट लेस दॅन 0.6% ऑफ वॅसेसिन ऑन द ड्राईड बेसिस. ओके, सो ऑन ड्राईड बेसिस जर आपण त्याच्यामधले केमिकल कॉन्स्टिट्युएंट्सचं कॉन्सन्ट्रेशन बघितलं तर स्टँडर्ड केमिकल कॉन्स्टिट्युएंट्सचे लिमिट दिलेलं आहे. इट कंटेन्स नॉट लेस दॅन 0.6% ऑफ वॅसेसिन. ओके, then if you see the geographical distribution, Vasaka is a drug indigenous to India. Okay, इंडियामध्ये त्याचं ओरिजिन आहे. इट इज ऑल्सो फाउंड इन श्रीलंका, मलेशिया अँड बुर्मा. अदर कंट्रीज जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये श्रीलंका आहे, मलेशिया, बुर्मा. ओके, इट इज फाउंड इन सब हिमालयन ट्रॅक्ट अप टू द अल्टिट्यूड ऑफ 1000 मीटर अँड इट ऑल्सो अबडंटली अवेलेबल इन कोकण, महाराष्ट्र. ओके, इंडियामध्ये कोणत्या कोणत्या रिजनमध्ये ह्याचं अवेलेबल आहे, तर सब हिमालयन जे रेंजेस आहेत त्याच्यामध्ये समुद्रसपाटीपासून 1000 मीटर एवढ्या उंचीवर ह्यांचं हे फाउंड होणार आहेत ह्याचे प्लांट. आणि महाराष्ट्रामध्ये कोकण रिजनमध्ये अडुळसा ह्याचे जे प्लांट्स आहेत ते अवेलेबल आहेत. ओके, सो दिस इज द जिओग्राफिकल डिस्ट्रीब्युशन ऑफ वसाका. ओके, इफ यू सी द कल्टिवेशन अँड कलेक्शन, द प्लांट इज नॉट कल्टिवेटेड सिस्टमॅटिकली. सिस्टमॅटिक प्रोसेस फॉलो करून ह्या प्लांटचं कल्टिवेशन केलं जात नाही. इट इज फाउंड ॲज अन कॉमन वीड इन महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये कॉमनली ॲज अन वीड म्हणून हे जे अडुळसाचं प्लांट आहे ते ऑब्झर्वड होतं. बेंगाल, आसाम अँड उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा. अँड इट कॅन बी कल्टिवेटेड इन लोमी सॉईल अँड कॉमन मेथड ॲप्लिकेबल टू गार्डन क्रॉप्स कॅन नॉट बी ॲडॉप्टेड फॉर इट्स कल्टिवेशन. ओके, सो जनरली फॉर देअर ग्रोईंग पर्पज लोमी सॉईल इज रिक्वायर्ड. ओके, अँड इट इज प्रपोगेटेड बाय द सीड जर्मिनेशन. सीड यूज करून त्याच्यापासून अडुळसाचं प्लांट जे आहे ते ग्रो केलं जातं. द प्लांट रिचेस मॅक्झिमम हाईट 2 to 3 मीटर अंडर ऑल फेवरेबल कंडिशन्स. ओके, सो त्याला जर ऑल फेवरेबल कंडिशन मिळाल्या तर प्लांट जे आहे ते 2 ते 3 मीटर एवढ्या उंचीपर्यंत वाढू शकतं. ओके, सो दिस इज द कल्टिवेशन अँड कलेक्शन्स रिगार्डिंग द Vasaka leaves. Okay, if you see the organoleptic characters, that is morphological characters for this Vasaka leaves, साईज जी आहे पानाची जर तुम्ही साईज बघितलं तर ती 12 ते 20 सेंटीमीटर एवढी आहे. विड्थ 2.5 to 6 सेंटीमीटर आहे. शेप पानाचा ओवेट अँड लॅन्सिओलेट शेप आहे. मार्जिन एंटायर और स्लाइटली क्रिनेट मार्जिन आहे. वेनेशन पिनेट टाईप वेनेशन त्याच्यामध्ये दिसून येतं. अपेक्स जो आहे ते ॲक्युमिनेट आहे अँड बेस आहे तो टॅपरिंग आहे. ओके, सो दीज आर द मॉर्फोलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स. सो सरफेस जर बघितलात लीफचा तर तो ग्लॅबरस, स्लाइटली पब्संट आहे. पेटिओलेट शेप आहे, 2 ते 8 सेंटीमीटर लांब आणि ग्रूड आहे. ओके, कलर बघितला तर लाईट ग्रीन कलरचे लीफ ह्याचे आहेत. ओडर कॅरेक्टरिस्टिक्स टेस्ट आहे ती बिटर आहे. ओके, सो अडुळसाचं जर पान तुमच्या आजूबाजूला असेल तर तुम्ही ते पान हातात घेऊन त्याचे मॉर्फोलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स कम्पेअर करू शकता. ओके, सो केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स जर बघितले तर वसाका कंटेन्स द क्युनाझोलिन अल्कलॉइड्स. मेन अल्कलॉइड्स आर वॅसेसिन, वॅसेसिनॉन अँड 6-hydroxy वॅसेसिन. ओके, अँड लिव्ज ऑल्सो कंटेन्स द वोलाटाईल ऑइल बिटेन अँड वॅसिकिन. ओके, सो केमिकल कॉन्स्टिट्युएंट्समध्ये लिव्ज कंटेन्स व्हेरी स्मॉल अमाऊंट ऑफ एसेन्शियल ऑइल. ओके, अँड क्युनाझोलिन टाईप ऑफ अल्कलॉइड्स. एसेन्शियल ऑइल्सचं कंटेंट जे आहे ते खूप कमी क्वांटिटीमध्ये प्रेझेंट असतं आणि क्युनाझोलिन टाईप ऑफ अल्कलॉइड्स प्रेझेंट्स असतात. ओके, 0.5 to 1% एवढ्या क्वांटिटीमध्ये क्युनाझोलिन टाईप ऑफ अल्कलॉइड्स प्रेझेंट्स आहेत. त्याच्यामध्ये वॅसेसिन आणि वॅसेसिनॉन हे 2 अल्कलॉइड्स आहेत विच इज क्युनाझोलिन टाईप ऑफ अल्कलॉइड्स. ओके, रूट ॲज वेल ॲज बार्क ऑफ द प्लांट ऑल्सो फाउंड सर्टन काइंड ऑफ अल्कलॉइड्स. रूट आणि बार्कमध्ये सुद्धा अडुळसाच्या सर्टन अल्कलॉइड्स प्रेझेंट असतात. ॲडिशनल अल्कलॉइड्स इन ॲडिशन टू द अल्कलॉइड्स इट ऑल्सो कंटेन्स द येलो कलरिंग मॅटर. ओके, येलो कलरिंग मॅटर अल्कलॉइड्स व्यतिरिक्त अजून येलो कलरिंग मॅटर प्रेझेंट असतो आणि वासाकिन प्रेझेंट आहे. नॉन नायट्रोजियस क्रिस्टलाइन सबस्टन्सेस प्रेझेंट असतात. ओके, सो मेन ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट्स जर आपण बघितले तर ते वॅसेसिन, वॅसेसिनॉन आणि
6-hydroxy-Vasicin. Okay, so these are the main active chemical constituents which is present into the Vasaka leaves. Okay, त्यानंतर uses बघितले वसाकाचे, तर वसाका it is used as an expectorant. Expectorants are the agent which used to expel the cough from the body. Okay, it is also used as an bronchodilator. Okay, म्हणजे ब्रॉन्कायचा जो ट्रॅक्ट आहे रेस्पिरेटरी सिस्टीममधला त्याला डायलेट करणार आहे, म्हणजे त्याचं डायमीटर इन्क्रीज करतं. ओके, इट ऑल्सो ॲक्ट एज अन माइल्ड ब्रॉन्कियल अँटीस्पाझमोडिक ड्रग. ओके, अँटीस्पाझमोडिक ड्रग म्हणजे काय करणार आहे, इट रिलीव्ज द स्पाझम. ब्रॉन्काय ट्रॅक्टमध्ये जे कॉन्ट्रॅक्शन झालेलं आहे, मसल्सचं स्पाझम झालेलं आहे, कॉन्ट्रॅक्शन झालेलं आहे, ते रिलीव्ज करतात. ओके, वॅसिसिन इज रिपोर्टेड टू पॉजेस अ ऑक्सिटॉक्सिक ॲक्शन. ओके, वॅसिसिन हे जे अल्कलॉइड त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे, इट कॉजेस द ऑक्सिटॉक्सिक ॲक्शन. ओके, मग ऑक्सिटॉक्सिक कॅटेगरीचे ड्रग काय करतात, तर युटेराईन मसल्सचं कॉन्ट्रॅक्शन करतात. ओके, मग वसाकामध्ये वॅसिसिन हे जे अल्कलॉइड आहे, इट पॉजेस द ऑक्सिटॉक्सिक ॲक्शन. ओके, सो वॅसिसिन इज रिपोर्टेड टू बी ब्रॉन्को कन्स्ट्रिक्टर, whereas it is auto oxidized from form vasicinon which is a bronchodilator. Okay, मग वॅसिसिन हे जे अल्कलॉइड आहे विच इज ब्रॉन्को कन्स्ट्रिक्टर इन नेचर, पण त्याचं ऑटो ऑक्सिडेशन झाल्यानंतर त्याचं कन्वर्जन वॅसिसिनॉनमध्ये होतं, अँड दिस वॅसिसिनॉन इज ॲक्ट ॲज अन ब्रॉन्को डायलेटर. ओके, मग इथे जर डिफरंट युजेस आपण बघितले तर इट इज यूज ॲज अन एक्सपेक्टोरंट, ब्रॉन्को डायलेक्टर अँड ऑल्सो यूज ॲज अन सिडेटिव्ह. सिडेटिव्ह एजंट्स काय करणार आहेत, इट इंड्युसेस स्लीप. ओके, स्लीप इंड्यूस करतात. It possesses the antispasmodic effect that it relieves the spasm and it also possesses the anthelmintic property. ओके, मग अँथलमेंटिक कॅटेगरीचे ड्रग कशासाठी यूज करतो आपण, तर वर्म कंडिशनमध्ये. ओके, वर्मचे जे इन्फेक्शन्स आहेत म्हणजे जंत होतात, त्या जंतांना किल करण्यासाठी अँथलमेंटिक कॅटेगरीचे ड्रग यूज करतो. ओके, देन वॅसिसिन शोज द ऑक्सिटॉक्सिक अँड ॲबॉर्टिफिशियंट ॲक्शन. ओके, सो ऑक्सिटॉक्सिक कॅटेगरीचे ड्रग मी तुम्हाला काय सांगितले, ऑक्सिटॉक्सिस विच इन्क्रीजेस द युटेराईन कॉन्ट्रॅक्शन. ओके, सो त्याच्यामुळे काय होतं, इट पॉजेस द ॲबॉर्टिफिशियंट इफेक्ट. ओके, सो इट मे कॉज द ॲबॉर्शन्स. ओके, सो लीफ एक्स्ट्रॅक्ट क्युअर्स द डायोरिया अँड डिसेंट्री लाईक डिसऑर्डर. लीफचं जे एक्स्ट्रॅक्ट आपण यूज केलं तर डिसेंट्री अँड डायोरियल इन्फेक्शन्समध्ये आपण त्याला यूज करू शकतो. ओके, सो दीज आर द डिफरंट युजेस ऑफ वसाका लीव्ज. ओके, सो वसाका लीव्ज आपण इथे कंप्लीट केलेला आहे. वसाका लीव्ज, सो सिनोनिम, बायोलॉजिकल सोर्स, जिओग्राफिकल डिस्ट्रीब्युशन, कल्टिवेशन, कलेक्शन, ऑर्गॅनोलेप्टिक कॅरेक्टर्स, केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स आणि त्याचे युजेस. ओके, सो अंडर अँटीटसिव्ह कॅटेगरीमध्ये आपण वसाका ड्रग हा इथे कंप्लीट केलेला आहे. नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे तुलसी. ओके, सो तुलसीला तुळस असं म्हटलं जातं मराठीमध्ये, सगळ्यांच्या दारामध्ये तुळस असतेच. ओके, सो सिनॉनिम जर आपण बघितलं तुळशीचं, सिनॉनिम आहे तुलसीचं सॅक्रेड बेसिल अँड हॉली बेसिल. ओके, सॅक्रेड बेसिल अँड हॉली बेसिल, दीज आर द सिनॉनिम फॉर द तुलसी. बायोलॉजिकल सोर्स आहे तुलसीचा. तुलसी कन्सिस्ट ऑफ फ्रेश अँड ड्राईड लीव्ज ऑफ ऑसिमम सॅन्टम बिलॉंगिंग टू फॅमिली लॅबिएटी. ओके, सो इट कन्सिस्ट ऑफ ड्राईड अँड फ्रेश लीव्ज. ड्राईड फॉर्ममध्ये आणि फ्रेश फॉर्ममध्ये तुलसीचे लीव्ज जे आहेत ते यूज केले जातात. तुलसीचं कोणत्या प्लांट यूज केलं जातं, तर ऑसिमम सॅन्टम. ओके, बिलॉंगिंग टू फॅमिली लॅबिएटी. सो जिओग्राफिकल जर केमिकल स्टँडर्ड जर आपण चेक केलं तर इट कंटेन्स नॉट लेस दॅन 0.4% ऑफ युजेनॉल ऑन द ड्राईड बेसिस. ओके, सो ड्राईड लीफमध्ये 0.4%पेक्षा कमी युजेनॉलचं कंटेंट जे आहे ते असता कामा नये. ओके, देन जिओग्राफिकल डिस्ट्रीब्युशन, इट इज हर्बॅशियस, मच ब्रांच्ड ॲन्युअल प्लांट फाउंड थ्रू आउट द इंडिया. इंडियामध्ये सगळीकडे तुलसीचं प्लांट जे आहे ते अवेलेबल आहे. इट इज कन्सिडर्ड टू बी सॅक्रेड बाय द हिंदूज. ओके, हिंदूमध्ये ह्याला देवताचं स्थान दिलेलं आहे. ओके, देव म्हणून आपण त्याची पूजा करतो. So the plant is commonly cultivated in the garden and also grown near the temples. So इंडियामध्ये मोस्ट ऑफ गार्डनमध्ये आणि टेम्पल्स ज्या आहेत, देवळं जे आहेत त्या एरियामध्ये तुळशीचं कॉमनली कल्टिवेशन केलं जातं. इट इज प्रपोगेटेड बाय द सीड्स. ओके, तुळशीचे सीड्स जे आहेत त्याच्यापासून तुळशी प्लांट ग्रो केलं जातं. तुळसी नाउअडेज इज कल्टिवेटेड कमर्शियली फॉर इट्स व्होलाटाईल ऑइल. त्याच्यामध्ये जे व्होलाटाईल ऑइल कंटेंट आहे त्यासाठी कमर्शियल स्केलवर त्याचं कल्टिवेशन केलं जातं. ओके, सो दिस इज द सिनॉनिम, बायोलॉजिकल सोर्स अँड जिओग्राफिकल डिस्ट्रीब्युशन फॉर द तुलसी प्लांट. ओके, नेक्स्ट बघायचं आहे आपल्याला ऑर्गॅनोलेप्टिक कॅरेक्टरिस्टिक्स. ओके,
सो ऑर्गॅनोलेप्टिक कॅरेक्टरिस्टिक्समध्ये जर साईज आपण बघितली प्लांटची तर 2 to 5 सेंटीमीटर लॉंग लीफची म्हणजे तुळशीचं पान बघितलं तर त्याची साईज 2 ते 5 सेंटीमीटर एवढं लॉंग आहे. 1.5 to 3.2 सेंटीमीटर वाईड आहे. तुळशीचं प्लांटचं जर लीफचा जर टाईप आपण बघितलं तर सिम्पल टाईपचे लीफ्स आहेत. ओके. शेप कसा आहे लीफचा? इलिप्टिक, ऑब्लॉंग, ऑब्टूस और ॲक्यूट असा शेप आहे. कलर लीफचा ग्रीन आहे. ओडर ॲरोमॅटिक आहे. टेस्ट जर बघितलं तर ती ॲरोमॅटिक आहे. अपेक्स जर बघितलं त्याचा ॲक्यूट आहे. मार्जिन एंटायर अँड सिरेट आहे. बेस जो आहे तो ॲक्यूट आणि ऑब्ट्यूस आहे. देन पेटिओल आहे, स्लेंडर टाईपचं पेटिओल आहे त्याचं. सरफेस जो आहे तो पप्संट ऑन द बोथ साईड्स. ओके. तर त्याचे सरफेसवर बघितलं तर तुम्ही ट्रायकोम्स प्रेझेंट्स असतात त्याच्यामध्ये त्याला पप्संट्स असं सरफेस आहे. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ द तुलसीमध्ये कोणते कोणते केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स प्रेझेंट्स आहेत? जर तुलसीमध्ये आपण इथे बघितलं तर फ्लॉवर्ससुद्धा प्रेझेंट असतात. ओके. फ्लॉवर्स तुम्हाला बघितलं पर्पलिश कलरचे फ्लॉवर्स आहेत. ओके. रेझिम्स फॉर्ममध्ये इथे तुम्हाला दिसतं आहे रेझिम्स फॉर्ममध्ये फ्लॉवर्स प्रेझेंट असतात. नटलेट्स ऑफ द सबग्लोबस स्लाइटली कॉम्प्रेस्ड, पेल ब्राऊन, रेड इन कलर. सीड्स जर आपण तुलसीचे बघितलं ते रेडिश ब्लॅक कलरचे आहेत आणि सबग्लोबस शेपचे आहेत. ओके. सो इथे आपण लीफ, फ्लॉवर आणि सीड्सचे मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स डिस्कस केलेले आहेत. नेक्स्ट पार्ट आपल्याला बघायचा आहे केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स. ओके. सो तुलसी लीव्स आर फाउंड टू कंटेन अ ब्राईट येलो कलर्ड अँड प्लीझंट वोलाटाईल ऑइल. ओके. इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.1 to 0.9%. ओके. सो मेन ॲक्टिव्ह केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स काय आहे तुलसीचा? तर वोलाटाईल ऑइल. सो वोलाटाईल ऑइल जे आहे ते ब्राईट कलरचं आहे, ब्राईट येलो कलरचं आहे, प्लीझंट असं वोलाटाईल ऑइल आहे. द ऑइल कंटेंट ऑफ द ड्रग व्हॅरीज डिपेंडिंग अपॉन द टाईप अँड प्लेस ऑफ कल्टिवेशन अँड सीझन ऑफ इट्स कलेक्शन. ओके. सो कोणत्या रिजनमध्ये त्याचं कल्टिवेशन आणि कलेक्शन आहे, कोणत्या सीझनमध्ये त्याचं कलेक्शन केलेलं आहे त्याच्यावर डिपेंड आहे की त्याच्यामध्ये जे काही वोलाटाईल ऑइलचं जे कंटेंट आहे, ॲक्टिव्ह केमिकल कॉन्स्टिट्युएंट्सचं जे कंटेंट आहे ते काय होतं? व्हॅरी होतं. ओके. सो द ऑइल इज कलेक्टेड बाय द स्टीम डिस्टिलेशन मेथड फ्रॉम द लीव्ज अँड फ्लॉवरिंग टॉप्स. ओके. मग त्याच्यापासून वोलाटाईल ऑइल जे आहे ते कसं ऑब्टेन केलं जातं? तर स्टीम डिस्टिलेशन प्रोसेस फॉलो केली जाते. ओके. सो डिस्टिलेशन प्रोसेस तुम्हाला माहिती आहे. सो स्पेसिफिकली स्टीम डिस्टिलेशनची जी प्रोसेस आहे ती फॉलो केली जाते. ओके. सो इथे तुम्हाला कल्टिवेशन आणि कलेक्शनमध्ये दिलेलं आहे की स्टीम डिस्टिलेशन प्रोसेस फॉलो करून त्याचं कलेक्शन केलं जातं. सो केमिकल कॉन्स्टिट्युएंट्समध्ये जर आपण बघितलं तर केमिकली इट कंटेन्स अप्रॉक्सिमेटली 75% ऑफ युजेनॉल, देन 3% ऑफ कार्बाक्रॉल अँड 20% ऑफ युजेनॉल मिथाइल इथर. ओके. and it also contains the caryophyllene and seed also contains the fixed oil and good drying properties. Okay. So chemical constituents मध्ये जर आपण तुलसीमध्ये बघितलं तर 70% एवढ्या क्वांटिटीमध्ये युजेनॉल प्रेझेंट आहे, 3% क्वांटिटीमध्ये कार्बाक्रॉल आहे, युजेनॉल मिथाइल इथर 20% प्रेझेंट आहे. अलॉंग विथ दिस इट ऑल्सो कंटेन्स द कॅरिओफायलिन. ओके. आणि तुलसीचे सीड्स जे आहेत त्याच्यामध्ये फिक्स्ड ऑइल प्रेझेंट असतं. ओके. सो दीज आर द केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स विच आर प्रेझेंट इन टू द तुलसी. ओके. So this plant also reported to contain some traces of alkaloids that and also different traces of alkaloids तुलसीमध्ये प्रेझेंट्स आहेत. सॅपोनिन, tannins, appreciable amount of vitamin C, traces of malic, citric and tartaric acid is also present into the tulsi. Okay, so these are the chemical constituents. कोणते कोणते chemical constituents बघितले? मेजर युजेनॉल आहे, मिथाइल युजेनॉल, कॅरिओफायलिन, कार्बाक्रॉल, सिनिओल, लिनालॉल. अलॉंग विथ दिस traces of alkaloids are present. सॅपोनिन, टॅनिन्स, ॲप्रिसिएबल अमाऊंट विटॅमिन सी कंटेंटसुद्धा तुलसीमध्ये प्रेझेंट असतं. ओके. आणि त्याच्यानंतर ट्रेसेस ऑफ मॅलिक ॲसिड, सिट्रिक ॲसिड अँड टार्टारिक ॲसिड इज ऑल्सो प्रेझेंट इन टू द तुलसी. ओके. नाउ नेक्स्ट पार्ट इज दॅट uses of tulsi. So these fresh leaves and its juice and the volatile oil which used for the purpose of various पर्पजसाठी यूज केला जातो. ओके. म्हणजे तुळशीचे फ्रेश लीव्ज, त्याचा ज्यूस
आणि त्याच्यामधलं व्होलाटाईल ऑइल कंटेंट आहे हे जे आहे ते डिफरंट पर्पजसाठी यूज केलं जातं. ओके, सो तुळशीचं जे ऑइल आहे इट पजेस द अँटीबॅक्टेरियल अँड इन्सेक्टिसायडल प्रॉपर्टी. ओके, अँटीबॅक्टेरियल्स आर द एजंट विच यूज टू किल्स द बॅक्टेरिया. ओके, अँड इन्सेक्टिसिडल्स आर नथिंग बट द यूज टू किल द इन्सेक्ट्स. ओके, मग तुळशीमध्ये जे व्होलाटाईल ऑइल आहे त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल अँड इन्सेक्टिसिडल प्रॉपर्टी आहे. ओके, आणि तुळशीचे लिव्ज जे आहेत विच पजेस द स्टिम्युलंट इफेक्ट. ओके, सो व्हरायटीज ऑफ ॲक्टिव्हिटीजसाठी तुळशी यूज केला जातं. सो इट पजेस द हायपोग्लायसेमिक इफेक्ट. हायपोग्लायसेमिक्स आर द एजंट विच यूज टू रिड्यूस द ब्लड ग्लुकोज लेवल. ओके, देन इट ऑल्सो पजेस द इम्युनोमॉड्युलेटरी इफेक्ट. इम्युनोमॉड्युलेटरी इफेक्ट म्हणजे काय, तर आपल्या बॉडीची जी इम्युनिटी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये मॉड्युलेशन्स करतं. ओके, म्हणजे इम्युनिटी सिस्टीम जी आहे ती स्ट्रॉंग बिल्डअप करण्यासाठी तुळशीचे लीफ यूज केले जातात. ॲज अन अँटी स्ट्रेस म्हणून यूज केलं जातं. म्हणजे आपल्याला जे मेंटल टेन्शन आहे ते रिड्यूस करण्यासाठी तुळशीचे लीफ यूज केले जातात. इट पजेस द ॲनाल्जेसिक प्रॉपर्टी. ॲनाल्जेसिक्स म्हणजे काय, तर पेन कमी करण्यासाठी यूज केले जातात. देन अँटीपायरेटिक्स म्हणजे जर ताप आला असेल तर तो ताप फिवर कंडिशन ताप कमी करण्यासाठी बॉडी टेम्परेचर रिड्यूस करण्यासाठी तुळशीचे लीफ यूज केले जातात. अँटी हायपरटेन्सिव्ह म्हणून सुद्धा त्याचा यूज आहे. म्हणजे ब्लड प्रेशर इन्क्रीज झालेलं आहे ते रिड्यूस करण्यासाठी यूज केलं जातं. अँटी इन्फ्लामेटरी म्हणून यूज केलं जातं. ओके, म्हणजे जर इन्फ्लामेशन झालं असेल तर ते रिड्यूस करण्यासाठी तुळशीचे लीफ यूज केले जातात. इट ऑल्सो यूज ॲज अन अँटी अल्सरेटिव्ह कंडिशन्स आहे की जिथे म्युकस मेम्ब्रेन जे आहे तिचं डॅमेज होतं. सो त्या अल्सरेटिव्ह कंडिशन्समध्ये ॲज अन अँटी अल्सर म्हणून तुळशीचे लीफ जे आहेत ते यूज केले जातात. ओके, अँड दिस तुळसी लीफ ऑल्सो पजेस द अँटी ट्युमर ॲक्टिव्हिटीज. ओके, अँटी ट्युमर ॲक्टिव्हिटीजसुद्धा ते पजेस करतात. ओके, मग अँटी ट्युमर ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, तर असे एजंट्स की जे कॅन्सर कंडिशनमध्ये यूज केले जातात. ओके, सो इथे आपला तुळसी हा सेकंड प्रोटोटाईप ऑफ ड्रग कंप्लीट झालेला आहे. सो तुळसीमध्ये आपण बघितलेलं आहे की जो सिनॉनिम, त्याचं बायोलॉजिकल सोर्स, जिओग्राफिकल डिस्ट्रिब्युशन, त्याचे ऑर्गॅनोलेप्टिक कॅरेक्टरिस्टिक्स, नंतर त्याचं कल्टिवेशन कलेक्शन बघितलेलं आहे. केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स कोणते असतात ते डिस्कस केलेले आहे आणि त्याचे युजेस डिस्कस केलेले आहेत. ओके, नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे नेक्स्ट ड्रग अंडर द अँटीटसिव्ह कॅटेगरी दॅट इज टोलुबाल्झम. ओके, मग टोलुबाल्झम हा जो ड्रग आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करणार आहोत. ओके, सो आजच्या लेक्चरमध्ये आपण अँटीटसिव्ह म्हणजे काय बघितलेलं आहे, त्याच्यानंतर डिफरंट अँटीटसिव्ह कॅटेगरीचे ड्रग बघितलेले आहेत की जे त्यांची ॲक्शन जी आहे ती डिफरंट मोडने करणार आहेत ते बघितलेलं आहे. आणि वसाका आणि तुलसी हे मेजर ड्रग आपण इथे डिस्कस केलेले आहेत. ओके, तुलसीमध्ये आपण अनदर युजेस आहे तिथे एक्सपेक्टोरंट म्हणून यूज केलं जातं म्हणजे कफ रिलीव्ज करण्यासाठी. CNS डिप्रेसंट प्रॉपर्टी आहे विच इज रिस्पॉन्सिबल फॉर देअर अँटीटसिव्ह प्रॉपर्टी. ओके, आणि ऑइल जे आहे तुलसीचं ते अँटीबॅक्टेरियल म्हणून ॲक्ट होतं. सो मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस किंवा मायक्रोकोकस स्पायरोजन्सच्या इन्फेक्शनमध्ये ॲज अन अँटीबॅक्टेरियल म्हणून तुळसी ऑइल जे आहे ते यूज केलं जातं. ओके, सो एक्झाममध्ये ह्याचं सिनॉनिम, त्याचं बायोलॉजिकल सोर्स, त्याच्यानंतर त्याचे केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स, युजेस ह्याच्यावर क्वेश्चन विचारला गेलेला आहे. ओके, सो ह्याच्यातला एक ड्रग टोलुबाल्झम जो आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करणार आहोत. इथे आपला आजचं लेक्चर मी संपवते. ओके, सो आजच्या लेक्चरमधला कोणता पॉईंट, कोणती कन्सेप्ट जर तुम्हाला समजली नसेल तर तुम्ही मला पर्सनल मेसेज करून विचारू शकता. ओके, सो थँक्यू फॉर लिसनिंग मी. हॅपी लर्निंग टू ऑल ऑफ यू. टेक केअर ऑल ऑफ यू. गुड बाय.